स्वस्त धान्य दुकानदार संघटनेनं विविध मागण्यांकरिता तहसील समोर केलं धरणे आंदोलन. विविध मागण्यांसाठी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेकडून दिनांक 4 जुलै रोजी जळगाव तहसील समोर धरणे आंदोलन व प्रधान सचिव अन्न नागरी पुरवठा यांना तहसीलदार यांच्या मार्फत निवेदन देण्यात आलं. राष्ट्रीय खाद्य सुरक्षा योजनेद्वारा सर्व परवानधारकांना वर्ल्ड फूड प्रोग्राम अंतर्गत 440 रुपये प्रति क्विंटल कमिशन देण्यात यावं किंवा दरमहा 50,000 रुपये निश्चित मानधन घोषित करावं. फक्त गहू, तांदूळ, अत्यदय कार्डधारकांना साखर या खाद्यपदार्थावर 1 किलो प्रति क्विंटल हँडलिंग लॉस तूट देण्यावर सर्व राज्यांनी तात्काळ निर्णय घेण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. तसेच सर्व राज्यातील स्वस्त धान्य दुकानांवर गहू, तांदूळ व्यतिरिक्त खाद्यतेल व डाळी दरमहा देण्यात याव्या. LPG गॅसच्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी यांनी आपल्या जिल्ह्याला कंपनीच्या वितरकांकडून सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना त्यांच्या दुकाना अंतर्गत रेशन कार्डवर असलेल्या LPG गॅस सिलेंडरची विक्री नोंदणी करण्याची परवानगी देऊन त्यावर निश्चित कमिशन ठरविण्यात यावं आणि तांदूळ गव्हाच्या गोण्या भरताना ज्यूटच्या बारदांमध्ये भरून देण्याबाबत व प्लास्टिकच्या गोण्या बंद करण्याबाबत केंद्र सरकारनं आदेश काढून भारतीय खाद्य निगमला निर्देशित करावे. कोरोना महामारीमुळे मृत्युमुखी पडलेल्या परवानधारकांच्या कुटुंबाला ठराविक स्वरूपात मदत देश पातळीवर घोषित करून त्यांना कोरोना योद्धा म्हणून घोषित करण्यात यावं. अशा विविध मागण्यांकरिता देश पातळीवरील संघटनेच्या कार्यकारिणीनं एक मुलाखत मान्यता दिल्यानं असून यानंतर पूर्ण देश पातळीवर आंदोलनाची रूपरेषा ठरविण्यात आली असून तालुका, जिल्हा, राज्य व देश पातळीवर सर्व परवानधारकांनी या आंदोलनास आपली सहमती दर्शवून तहसील समोर 1 दिवसीय धरणे आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनावर संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सह्या असून सर्व राशन दुकानदार या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. 2022 सोमवार रोजी जिल्हा संघटना व राज्य संघटनेनुसार प्रत्येक तालुक्या ठिकाणावर आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत संघटनेच्या, त्याच्याकरता आम्ही धरणे आंदोलन करायला बसलेलो आहोत. आणि मागण्या म्हणजे जे आमचं कमिशन, जे आम्हाला फूटपंच कमिशन आहे शासनाने दिलेलं, त्यात आमची म्हणजे वाढीव करावी. आणि नंतर जे आमचे कोरोना काळात जे आमचे दुकानदार बंधू जे वारले, जे शहीद झाले, त्यांना बी प्रत्येकी 50-50 लाख अशा आमच्या विविध प्रकारच्या मागण्यांकरता आम्ही आज धरणे आंदोलन तालुका स्तरावर व नंतर 11 तारखेला जिल्हा स्तरावर व नंतर 18 तारखेला मुंबई स्तरावर करणार आहोत. आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या त्वरित पूर्ण कराव्या, या अनुषंगाने आम्ही आज धरणे आंदोलन करण्याला तालुका स्तरावर बसलेलो आहोत.